डॉक्टर अपूर्वा साने, UGPG YMT आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, करंटली इन सेकेंड ईयर आयुर्वेदा संहिता एंड सिद्धांत डिपार्टमेंट। माझं आता PT चालू आहे सध्या जे आपण आता या वॅकच्या सेमिनारमध्ये आहोत जसं, सो वॅकमध्ये बेसिकली ॲक्च्युअल आयुर्वेदा म्हणजे ज्या केसेस आपण एव्हिडन्स बेस्ड म्हणतो, हल्लीचं सायन्स कसं झालं की प्रत्येक पेशंट हा ॲलोपॅथीशी कुठेतरी आयुर्वेदाला संबंधित करायला ट्राय करतो, त्याच्यामध्ये ॲक्च्युअल जे आयुर्वेदिक सायन्स आहे आणि आपल्याला कुठल्या मेडिसिनने कसा रिझल्ट मिळतो किंवा कसं ट्रीटमेंट कशी प्रोटोकॉल फॉलो होतात ते एव्हिडन्स बेस्ड आयुर्वेदामधून हल्ली जे बाहेर येत आहे त्याबद्दल खूप मोठा प्लॅटफॉर्म आहे हा इकडे। आणि ह्याच्या थ्रू म्हणजे जे कॉमन पब्लिक आहे त्या लोकांना सुद्धा आयुर्वेदाबद्दल जे ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आहे ते कसे रिझल्ट आहे की आपण म्हणतो की आयुर्वेदामध्ये फक्त जडीबुटी आहे किंवा जे हर्बल मिनरल कंपोनेंट्स आहेत त्याचा तसा रिझल्ट नसतो किंवा त्याची टॉक्सिसिटी आहे, किडनी डॅमेज होतात, असे बरेचसे गैरसमज आहेत आयुर्वेदाबद्दल, ते ह्या एव्हिडन्स बेस्ड प्लॅटफॉर्म खूप क्लिअर होतात। आमच्या घरी लहानपणापासून आम्ही सांडूचे प्रोडक्ट्स वापरतो आणि ते बऱ्यापैकी ऑथेंटिकेट आणि ट्रस्टवर्दी आहे, त्याच्यामुळे मी सांडू प्रोडक्ट तुम्हाला रेकमेंड करते।